नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. कोकणातले पारंपरिक पदार्थ खूप प्रसिद्ध आहेत. हे पदार्थ पौष्टिक पण आहेत आणि बनवायला अगदी सोपे पण आहेत. तर त्यातलाच एक पारंपरिक पदार्थ म्हणजे नारळाचं दूध आणि तांदळाच्या शेवया. तर अगदी पारंपरिक कोकणी भाषेमध्ये किंवा मालवणी भाषेमध्ये याला शिरवाळे आणि रस असं म्हणतात. खूप सुंदर लागतात आणि अगदी पौष्टिक आहेत. तर तांदळाच्या पिठापासून ह्या शेवया तयार केल्या जातात आणि नारळाचं दूध काढून हा जो रस आहे तो तयार केला जातो. ही रेसिपी जी आहे ती मी नीट तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे. तर सुंदर असे हे शिरवाळे आणि रस कसे बनवायचे ते आपण बघूया. तर त्याच्या आधी मी तुम्हाला हे एक यंत्र म्हणते किंवा एक शेवगा म्हणते तो दाखवते. तर अगदी पारंपरिक मालवणी भाषेमध्ये याला शेवगा असं म्हणतात, की ज्याने आपण शिरवाळे काढतो. तर हे माझ्याकडे लाकडी आहे. तर त्याला असं एक मध्ये होल असतो आणि त्याला खाली अशी जाळी बसवलेली असते. याच्यात पीठ घालून वरतून हा दांडा प्रेस करून आपल्याला खालून शिरवाळे घ्यायचे असतात. तर खाली बघा जाळीचा भाग हा खालून असा दिसतो. तो पण मी तुम्हाला दाखवलेला आहे. हे बघा खालच्या बाजूने जाळीची अशी चकती असते आणि खालून एखादं नारळ हे आपलं भांडं किंवा एखादी प्लेट धरून आपल्याला ते शिरवाळे काढायचे असतात. तर प्रथम आपण रस कसा करायचा ते बघूया. तर इथं मी ओला नारळ घेतलेला आहे. एक मोठी वाटी भरून ओला नारळ घेतलेला आहे. त्याच्यात अगदी पाव चमचा जिरं घातलेलं आहे आणि थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. हलकं गरम पाणी घालायचं, खूप कडकडीत नाही. आणि मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, बारीक फिरवून घ्यायचं. आणि नंतर एका चाळणीमध्ये हे सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि थोडं हलकं पाणी घालून मी याचा जो रस आहे तो काढून घेतलेला आहे. तुम्ही इथं चाळण्याच्या ऐवजी एकदम चांगला सुती कपडा पण वापरू शकता. तर हे थोडं थोडं प्रेस करून मी ह्याच्यातला सगळा जो रस आहे तो काढून घेतलेला आहे. आपण इथं कोमट पाणी वापरलं आहे, त्याच्यामुळे काय होईल की हा जो रस आहे तो खूप छान या नारळाच्या किसामधनं बाहेर येईल. तर मस्त असं आपलं हे नारळाचं दूध आपल्याला भेटलेलं आहे. खूप पातळ करायचं नाही, म्हणजे खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. थोडंसं दाटसरच आपल्याला हे दूध काढून घ्यायचं आहे. तर पूर्ण सगळ्या नारळाच्या ह्याचा मी तो रस काढून घेतलेला आहे. आणि आता मी इथे गूळ घेतलेला आहे. साधारणतः 2 कप जर नारळाचं चव असेल किंवा खोबरं असेल तर साधारणतः पाऊण कप आपण इथं किसलेला गूळ घ्यायचा आहे. त्यात थोडं पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला मी हा गूळ बारीक फिरून घेतलेला आहे. हे बघा इथं गुळच वापरायचा, साखरेचा वगैरे वापर करायचा नाही आहे. आणि मिक्सरला फिरवलेला हा गूळ जो आहे तो मी या रसामध्ये ॲड केलेला आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडी वेलची पूड घातलेली आहे. आणि हा आपला नारळाचा रस जो शेवयांबरोबर खायला तयार आहे. तर तसा हा नारळाचा रस शेवयांबरोबर जो खातो तो हा नारळाचा रस आपला आता तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट आणि एकदम सोपी अशी पद्धत आहे नारळाचा रस तयार करण्याची. तर आपला रस तयार झालेला आहे. आता शेवया कशा करायच्या ते बघूया. एक मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये पाणी मी उकळवत ठेवलेलं आहे. 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात थोडंसं चवीसाठी मीठ घातलेलं आहे. आता तांदळाचं जे पीठ घ्याल तर ते जुन्या तांदळाचं पीठ घ्या, एकदम गिरणीमधून एकदम बारीक लावून आणायचं आणि चाळून घ्यायचं. आणि याच्यामध्ये जे मगाशी मी पाणी उकळवत ठेवलेलं आहे त्यातलं थोडं पाणी, म्हणजे एकदम गरम पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आपण साधारणतः जशी मोदकाला किंवा भाकरीसाठी जी उकड काढतो तसंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. गरम आहे त्याच्यामुळे मी हे चमच्याने एकत्र करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. चांगलं कडकडीत गरम पाणी इथं वापरायचं. तर हे बघा थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. हे बघा जेवढी तुमची तांदळाची क्वालिटी चांगली असेल तेवढे हे शिरवाळे जे आहेत किंवा शेवया ज्या आहेत त्या खूप छान तयार होतात. जर तुम्हाला घरगुती तांदूळ मिळाला असेल तर त्याच्या नक्कीच शेवया तुम्ही बनवा, त्याची जी टेस्ट असते ती खूप छान लागते. तर हे बघा थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ आता भिजवून घेतलेलं आहे. हे बघा खूप जास्तही भिजवायचं नाही आहे, खूप एकदम पातळ पण करायचं नाही, खूप जास्त घट्टही करायचं नाही. अंदाजे जेवढा कप तुमचं तांदळाचं पीठ असेल तेवढंच त्याच मेजरमेंटने सेम मेजरमेंटने तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. आणि जशी मोदकाची किंवा आपण भाकरीसाठी जसं पीठ भिजवतो तसं ते भिजवून घ्यायचं आहे. नंतर मी स्मॅशरने मी हे जे पीठ आहे ते व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं, याच्यातल्या गुठळ्या मी सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत. कारण पीठ फार गरम असतं, अगदी हात लावायला फार चटके बसतात, म्हणून मी इथं स्मॅशर वापरलेला आहे. तुम्ही तांब्याचा पण वापर करू शकता. आणि हे बघा पिठाच्या सगळ्या ज्या गुठळ्या आहेत त्या मी मोडून घेतलेल्या आहेत. हे बघा आता पीठ थोडंसं हलकंसं थोडंसं थंड झालेलं आहे, हाताला सोसेल इतपत. आणि आता मी हे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. हे बघा
मस्त असं मळून घ्यायचं. तुम्ही जेवढं चांगलं मळून घ्याल तेवढ्या शेवया ज्या आहेत त्या खूप छान निघतात. हे बघा, मस्त असं मी हे मळून घेतलेलं आहे. आपण स्मॅशरने त्याच्या सगळ्या गुठळ्या मोडलेल्या आहेत, त्यामुळे मळताना जास्त त्रास होत नाही. लगेच अगदी छान अगदी पीठ मळून तयार होतं. हे बघा, मस्त असं पीठ आपल्याला ते हे मळून घ्यायचं आहे. छान मळून घ्यायचं म्हणजे शेवया खूप छान एकदम स्मूथ निघतात. हे बघा, आणि आता ह्याचे मी गोळे बनवलेले आहेत. जेवढं आपण भाकरीसाठी गोळा बनवतो साधारणतः तेवढंच मी पीठ घेतलेलं आहे आणि याचे असे थोडेसे लंबाकार असे गोळे बनवायचे आहेत. हे बघा, एक भाकरी आपण मीडियम साईजची जशी भाजतो त्याच्यासाठी जेवढं पीठ घेतो तेवढंच मी घेतलेलं आहे आणि ह्याचा त्याचा असा लंबाकार गोळा बनवलेला आहे, म्हणजे तो आपल्याला त्या यंत्रामध्ये घालायला एकदम सोपा जाईल. तर असे 7 गोळे या पिठाचे तयार झालेले आहे. पाणी छान उकळलेलं आहे. हे पाणी जास्त घ्यायचं, छान उकळवून घ्यायचं. उकळल्यानंतरच हे पिठाचे गोळे ह्या पाण्यामध्ये सोडायचे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि आपल्याला ह्या पाण्यामध्ये हे गोळे आहेत ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तर हे शिजवून घेतानासुद्धा हे बघा, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. एक 5 ते 6 मिनटं लागतात आणि थोड्या वेळाने हे जे गोळे आहेत ते पाण्याच्या वरती तरंगतात. हे बघा, वरती आलेला आहे गोळा आणि मग हा गोळा जेव्हा वरती येईल तेव्हा लगेच काढून आपल्याला त्या यंत्रामधून प्रेस करून घ्यायचा आहे. यावेळी मात्र वेळ घालवायचा नाही, हे मात्र काम पटापट करायचं आहे. जर तुम्ही जास्त वेळ इथं घालवला तर ते तुम्हाला प्रेस करायला फार कठीण जाईल. तर हा गोळा मी आहे तो या यंत्रामध्ये घातलेला आहे. हे बघा, गरम गरम, आणि त्याच्यावरतून मी त्याचा जो खटका आहे तो लावलेला आहे आणि आता मी हे प्रेस करून घेणार आहे. आणि खालून आपल्याला ह्या शेवया काढून घ्यायच्या आहेत. तर खाली दुसऱ्या एका माणसाला सांगावं लागतं आणि त्याला अशी पारंपरिक पद्धतीमध्ये नारळाचं जे खोड असतं तर त्याची जी वरची साल असते त्याचं सोप म्हणतात त्याला, तर ते वापरलं जातं. ते माझ्याकडे नव्हतं म्हणून मी हा सिलिकॉन मोल्ड आहे तो वापरलेला आहे. किंवा एखादी छोटी स्टीलची प्लेट वगैरे असेल त्या साईजला बसणारी तर तुम्ही तीही घेऊ शकता. आणि ती अशी धरायची आणि मस्तपैकी ह्या शेवया आहेत त्याच्यामध्ये एकदम लंबाकार अशा आकारामध्ये काढून घ्यायच्या आहेत. जे खाली आपण प्लेट धरणार आहोत ती जरा पुढे धरायची आणि हळूहळू मागे सरकवत घ्यायची, म्हणजे बरोबर हा लांब आकार तयार होतो. हे बघा, हे माझ्याकडे आहे ते लाकडी यंत्र आहे. आजकाल स्टीलच्या दुकानामध्ये स्टीलचं किंवा ॲल्युमिनियमचं पण शेवगा किंवा शेवया काढायचं यंत्र मिळतं. तर हे बघा, मस्त एकदम सुंदर अशा आपल्या शेवया तयार झालेल्या आहेत. तर सुंदर अशा ह्या शेवया आणि हा मस्त असा गोड नारळाचा रस, असं हे कॉम्बिनेशन खूप छान तयार झालेलं आहे. तुम्ही लंच किंवा डिनरमध्ये सुद्धा हे घेऊ शकता किंवा न्याहारीमध्ये सुद्धा हे घेऊ शकता. खूप सुंदर ही रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. थँक्यू.